नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. सिंधुदुर्गच्या मुली हुशार, तिघांना 100 पैकी 100. वैभव नाईकांना अख्खा महाराष्ट्र मारायला आला असता, निलेश राणेंचे गंभीर आरोप. आणि सिंधुदुर्गला पुन्हा वादळी पावसानं झोडपलं. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावंतवाडी शहरातील महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेडच्या पाईपलाईनचं काम पूर्ण झाल्यानंतर आता रस्त्यावर खडीकरण आणि डांबरीकरण सुरू आहे. मात्र हे करताना संबंधितांकडून भूमिगत असलेली पाण्याची लाईन फोडली जात असून लोकांना 4-4 दिवस पाण्यापासून वंचित राहावं लागतंय. नगर परिषदेच्या ठेकेदारांची अरेरावी सुरू असून त्यांचा आका कोण, असा सवाल काँग्रेसचे नगरसेवक तौकीर शेख यांनी केलाय. सावंतवाडी येथील सालईवाडा भागात गॅस पाईपलाईनच्या कामावर खडीकरण करताना भूमिगत असणाऱ्या नळपाणी योजनेच्या लाईन फोडल्याचे नगरसेवक शेख यांनी सांगितलंय. यामुळे गेले 4 दिवस येथील लोकांना पाणी मिळत नसून प्रशासनाकडून दुर्लक्ष होत आहे. यामुळे दैनंदिन वापरासाठी नागरिकांना अक्षरशः रस्त्यावरील खड्ड्यातील पाणी वापरण्याची वेळ आली आहे. नगर परिषदेच्या ठेकेदारांची अरेरावी सुरू असून त्यांचा आका कोण, ठेकेदारांची मस्ती कुणाच्या जीवावर सुरू आहे, असा सवाल करत रद्द केलेली कामं त्याच ठेकेदारांना कशासाठी दिली, असाही सवाल नगरसेवक शेख यांनी केलाय. भाजप पक्ष ज्या उंचीवर आहे त्यासाठी अनेक मंडळींनी त्याग केलाय. कितीतरी लोकांनी कष्ट करून हा पक्ष उभा केलाय. मी जरी आमदार झालो असलो तरी माझं खरं काम संपूर्ण कोकणात समन्वयकाचं आहे. सिंधुदुर्ग जिल्हा 100% भाजप व्हावा हाच मुख्य उद्देश आहे. पद ज्याला मिळतं त्याचा सन्मान कराच, पण ज्यांना पद मिळत नाही त्यांचाही सन्मान करा, असं प्रतिपादन विधान परिषद नवनिर्वाचित आमदार प्रमोद जठार यांनी वेंगुर्ले इथं केलंय. वेंगुर्ले भाजपच्या वतीनं गुरुवारी नवनिर्वाचित विधान परिषद आमदार प्रमोद जठार यांचं जल्लोषी स्वागत करण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, प्रदेश कार्यकारिणी सदस्य शरद चव्हाण, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी, नगराध्यक्ष दिलीप गिरप, सभापती शंकर घारे, जिल्हा परिषद आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ, शिवसेना जिल्हा समन्वयक सचिन वालावलकर, भाजप जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई, सुषमा प्रभू खानोलकर, जिल्हा कार्यकारिणी सदस्य साईप्रसाद नाईक, उपनगराध्यक्ष सुहास गवंडळकर, नगरसेवक काजल कुबल, शीतल आंगचेकर, आकांक्षा परब, प्रिया केरकर, गौरी मायंडकर, सदानंद गिरप, प्रणय वायांगणकर, प्रीतम सावंत, सुधीर पालियेकर, विनय नेरुरकर, पंचायत समिती सदस्य शीतल राऊत, संकेत धुरी यांच्यासहित भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच उपस्थित. मंदिर उभविणे हेच अमुचे शील, मंदिर उभविणे हेच अमुचे शील, असू आम्ही सुखाने पत्कर पायातील. हा भारतीय जनता पक्षाचा संस्कार. यांच्याकडे बघितलं की आपल्याला घ्यायचे जोरदार काळा असे असंख्य लाखो कार्यकर्ते गेले 100 वर्ष. 1925ला मी सांगितलं तसा विचार सुरू झाला. असंख्य लाखो कार्यकर्ते असे बिचारे ज्या पायातले दगड झालेले आहेत. आज जो कळस दिसतो आपल्याला, आज जे आपण सगळ्या पंचायत समिती, KDP, पार्लियामेंट से लेके पंचायत, सब हमारा है, सब हमारा है, 22 करोड़ हम है, ये है, वो है, जे आज जे काही फळं भोगताय
त्याच्या पायातले दगड असे शरद रावांसारखे अनेक मंडळी आहेत. आपल्या सिंधुदुर्गातली असतील, रत्नागिरीतली असतील, देशातली असतील, पश्चिम अनेक मंडळी त्याग केले. आपल्या पहिल्या 2 अध्यक्षांची तर हत्या झालेली आहे. श्यामाप्रसाद मुखर्जी असतील, दीनदयाळजी असतील, नंतर कालच्या वाजपेयी, आमचे राधामानी साहेब, किती लोकांनी कष्ट करून ही पार्टी उभी केली. त्यामुळे अशा हजारो लोकांच्या, शेकडो लोकांच्या, लाखो लोकांच्या त्यागावरती ही पार्टी आपली उभी आहे. आणि मी मागच्या आपल्या वर्गात सांगितले की 3,500 वर्षाचा कालावधीचे आपण कॅरी फॉरवर्ड पुढे नेणारे आपण कार्यकर्ते आहोत. कुठल्याही पदासाठी, पक्षासाठी किंवा पैशासाठी अशा कुठल्या आमिषासाठी आपण नाही आहोत. मी पार्टीच्या सगळ्या आमच्या नेत्यांचे आभार मानतो. पण मी परवा शिवप्रकाशजींना म्हटलं, सर आपने तो मेरा गोची कर दिया, आपने मेरे को एमएलए बना दिया. बोले क्यों? अरे एमएलए होने के लिए तो सब लोग तरसते हैं, हमारे पास तो नाम आता है, इधर से आता है, ऊपर से आता है, नीचे से आता है, हमको करो. तो आप बोल रहे हैं हमको मेरा गोची कर दिया. मैं बोला सर ये अच्छा था की माझ्याकडे जे कार्यकर्ते यायचे ज्यांना काही मिळायचं नाही त्यांना मी सांगायचो, बाबा माझ्याकडेच बघ शिरा पडली, मागकाच काय मिळालं नाही तर तुला काय मिळतं. किंवा तो म्हणायचो होय रे होय, या ह्यांचा आपल्या झंगाट ह्यांकाच काय मिळत नाही, कोण विचारित नाही, माता कोण विचारतात. परत तो कार्यकर्ता एवढा खुश होऊन जायचा. आता मला गोव्यातला फोन आला होता दाजी साळकरच्या मतदारसंघातला. मी बायकोला सांगत होतो की ते आमचा दीपक नाईक एक नावाचा नेता होता. दाजी साळकर नवीन पक्षात आला होता आणि हा आपला जुना कार्यकर्ता. दीपक नाईकचं म्हणणं मलाच आमदारकी लढायची आहे, मागची बघायची. परत त्याच्याकडे जायची डेअरिंग कोणाची नाही. हा नवीन आलेला दाजी साळकर, आता ह्याला तिकीट द्यायची आणि मी त्या विधानसभेचा प्रमुख. मला सांगितलं तूच जायचं प्रमुख, तू समजवायचं दोघांना, त्याला पण घ्यायचं, ह्याला औषध खाऊ कोल्याला म्हटले माझ्या घरात कशा मानलं. बरं मी त्याच्या घरात गेलो दीपकच्या, आणि ते माझ्या अंगावर येले ना सगळे तिचे बायका पोरा. अरे खानदारा सकट सगळे तलवार घेऊन दिले अंगावर. आम्ही एवढे वर्ष काम करतो, आमचं काम आहे, आमचं काम आहे. 10-15 मिनिटं ह्यो धुमाकूळ सगळा 15 अर्धा तास ऐकलंय. जरा चाय बी पाचशे, जरा काहीतरी पाणी बिणी पाजा. आणि मी माझी स्टोरी सांगून सुरुवात केलंय. मी 10व्या वर्षी म्हटलंय ह्या संघाच्या कार्यात दिलंय. या संघाच्या कार्यात 10व्या वर्षी आलो. लालबागमध्ये असं काम केलं, अमकं तमकं केलं. इकडे कोण येत नव्हतं म्हणून हिलाही शिरा पडली, खिशातले पैसे घातले, आमदार झालंय. आमदार झाल्यानंतर आम्ही विरोधी पक्षात गेलो, सत्ता येईल. मागा काळ्या कुत्र्याने कोणी विचारलं नाही, माग का नाही विचारलं ते मेला, तुका कोणी विचारता. तो मगाशी फोन येलो, साहेब मी तेव्हा पण सांगते आणि आज पण सांगितलं, मी फोन सावधान सांगितले, प्रमोद जटर होतो म्हणून मी मागे येले. तर आयुष्यात मी बापासगळं पण ऐकलंय ना, माझी गोची केला नाही. माका पद देऊन आहे ना आता माझ्याकडे बिचारे. आणि काल शिवप्रकाशाने सांगितलं, प्रमोदजी आपके ऊपर यही जिम्मेवारी आहे, तुम्हाला पालघर पासून सिंधुदुर्गापर्यंत फायर ब्रिगेडचं काम करायचं आहे. कुंडली गवर्दे हा समन्वय साधायचे. माझ्याकडे बाळानो सरकार आपलं आहे, पालकमंत्री आपले आहेत, खासदार आपले आहेत. माझ्याकडे काय फार मोठ्या विकास कामांची जबाबदारी. मला मग अशी टीव्ही वाले विचारत होते, साहेब मग तुम्ही आता कुठला विकास? बाबा नो तो काय माझा विकास, ते आमचे सगळेच आहेत, सरकारच माझं आहे, पार्लमेंटचं लेखे पंचायत आहे. माझं काम या संपूर्ण कोकण विभागाचे समन्वयकाचं आहे, फायर ब्रिगेडचं आहे. मगाशी यांनी कुणीतरी उल्लेख केला नवीन माणसं. मला कधी कधी हे वाटतं की नवीन मंडळी आपल्यात आल्यानंतर जुन्या मंडळीनं दुःख का व्हावं. म्हणजे झिलाचा लगीन होऊन सून घरात दिली तर आनंद व्हायला पाहिजे, दुःख व्हायला पाहिजे. आवश्यक खाऊ बोल्या कशाला. मला जेव्हा राणे साहेब आणि तुमच्या सगळ्या मंडळींचा प्रवेश होता आणि मी होतो तेव्हा जिल्हा अध्यक्ष वाळा, माझ्याबरोबर असे 4 सहकारी होते दुसऱ्या इतर पक्षातनं आलेले. ते म्हटले, साहेब आम्ही तर उद्या सोडणार, तुम्ही कधी सोडणार? म्हटलं आवश्यक खाऊ बोल्या, मी माझाच घर मी कशा सोडू, तुम्ही सोडा. मी राणे साहेबांच्या सगळ्या मंडळींना घेणार आणि सिंधुदुर्ग जिल्हा 100% करणार. भाजपा नवनिर्वाचित आमदार प्रमोद जठार यांचं मालवणात जंगी स्वागत करण्यात आलं. यावेळी जठार यांनी सी वर्ल्ड आणि पर्यटन विकासासाठी कार्यकर्त्यांनी समन्वयाचं काम करण्याचं आवाहन केलंय. नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. वेळ झाली आहे छोट्याशा ब्रेकची. पाहत रहा कोकण साध लाईव्ह.
बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूया यानंतरची बातमी. आता पाहूया सविस्तर बातम्या. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद. की मला जो आमदार केला आहे पक्षाने, हे सिलेक्शन आहे ना, हे काही इलेक्शन नाही. तो कार्यकर्त्यांसाठी केलं, मंडळी केलं, नेत्यांसाठी नाही. हे निवडून आणलं ते हे म्हणतात आमचं आम्ही निवडून असं काय बोलणार. आता हा पक्षाने दिलेला आहे म्हणजे कार्यकर्ते, पक्ष म्हणजे कार्यकर्ते. आय एम ऑल टाइम युअर्स. पक्षासाठी जे जे करता येईल ते करूया. ज्यांनी दिलंय त्या महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षांचं, आपले लाडके रवींद्र चव्हाण साहेब, ज्यांच्याशिवाय होऊच शकत नाही ते म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री अभिजित गावकोल्यांनी. त्यांनी नाही सही केलं तर आमच्या घेतलं बरोबर आहे. आणि ज्यांच्या सूचनेवर ना की बाबा आमच्या सिंधुदुर्गात द्या अशी मागणी आमच्या राणे साहेब आणि नितीनजींनी केली, प्रभाकरने केली, अतुलजींनी केली. त्यामुळे आमच्या कोकणात द्या. या सगळ्याचा परिपाक अनेक नेत्यांच्या या इच्छेप्रमाणे, मागणीप्रमाणे राज्यातल्या सरकारने आणि केंद्र सरकारने हा निर्णय घेतला. त्याबद्दल मी त्या सगळ्यांचा आभारी आहे. मंडळी तुमचं पण आभारी आहे. कारण मी अनेक वेळेला बघतो की कधी कधी मी शिवप्रकाशजींना म्हटलं, कालच्या मीटिंगमध्ये दिवसभर आपली बैठक चालू होती. त्या बैठकीमध्ये मी त्यांना म्हटलं, सर आपने मुझे MLA तो किया, मला आमदार केलं, पण म्हटलं माझी अडचण पण केली. म्हटलं अरे 100 लोग आए थे, उसमें से 30 लोग को चुना, 30 लोग में से 15 आए, 15 में 5 आए. किया तो भी बोल रहे हैं अरे मेरा अड़चन हो गया, तो भला आदमी आहे. म्हटलं सर पहिलं काय व्हायचं की मैं तो कार्यकर्ता हूं का नेता हूं, तो ज्या कार्यकर्त्यांना काहीच मिळायचं नाही, तिकीट मिळायची नाही, पदं मिळायची नाही, अशोक ते माझ्याकडे यायचे आणि मला म्हणायचे की साहेब, पत्रकार मंडळी बसले की आम्हाला काहीच मिळालं नाही, आमकं नाही मिळालं, तमकं नाही मिळालं. तर मी त्यांना म्हणायचो, त्याला तुमचं तरी बरा, मी एवढा काम केलं, शिरापडली, माकाच काय मिळालं नाही, तर तुमका काय मिळतं ना. खरंय ना. त्यामुळे मला तंटामुक्ती अध्यक्ष व्हायचं, म्हणजे मी त्याचा तंटा मिटवायचो. त्यामुळे ती माझी संधी खरं म्हणजे पक्षाने आमदार करून घालतो की मला अनेक कार्यकर्त्यांची, बघा पदं किती लिमिटेड असतात ना, किती आमदार देणार, किती खाल. आता मला आमदार केला त्यावेळेला कोकणातले 10 लोक नाराज झाले. नाराज म्हणजे ते बिचारे, त्यांना व्हायला पाहिजे होतं. माझ्यापेक्षा सिनियर होते, माझ्यापेक्षा निष्ठावान. निष्ठा काय सगळ्यांचाच क्रायटेरिया आहे, कारण सगळेच निष्ठावान आहेत. काल जरी पक्षात आला माणूस, मी या मताचा आहे की तो सुद्धा जेव्हा विचार प्रवाहामध्ये येतो तेव्हा भारतीय जनता पक्षामध्ये आलेला कालचा माणूस सुद्धा आपोआप निष्ठावान होऊन जातो. कुंडली कवडे. त्यामुळे कोणी, मी आज तुम्हाला सांगतो, पहिलं आणि शेवटचं हेच समन्वयाचं काम मला दिलेलं आहे. कोण काल आला, परवा आला, 10 वर्षाचा असताना आला, मी 10 वर्षाचा असताना आलो, 25 वर्षाचा असताना, आणखीन 15 वर्ष बोलला, 8 वर्ष बोलला. कधी कोणी येऊ दे, भारतीय जनता पक्षाच्या प्रवाहात जो माणूस आला तो निष्ठावानच आला असं आपण समजायचं असतं. बरोबर आहे. त्यामुळे अनेक ओढे, नाले, नदी सगळे जेव्हा येतात एका ठिकाणी आणि शेवटी ती नदी कोणाला मिळते? समुद्राला. समुद्र म्हणतो का हो, तो नाल्यात नाही लो, ओढ्यात नाही लो, नदीत नाही लो, काय बावीत नाही लो, म्हणतात काय? त्यामुळे समुद्राला हक्क नाही. हा कोण काल आला का परवा आला, सर्वे अपि सुखी न संतु
सर्वे संतू निरामया, जे आले ते सगळे सुखी होऊ देत, अशा प्रकारचा विचार परिवार आपला आहे. त्यामुळे आपल्या मनातला पण किंतु परंतु काढून टाका. बरोबर आहे माझं म्हणणं का चुकलं? आता हे सगळे लोक आपल्याकडे आले नाहीत तर आपण शतप्रतिशत होऊ का? म्हणजे मला जेव्हा सांगितलं राणे साहेब येणार आहेत, ते नितेशजींचा प्रवेश घ्या, तेव्हा माझी प्रतिक्रिया, माझ्या बरोबर 4 लोक होते इतर पक्षात आले, ते मला म्हणले साहेब टँका घेतला तर आम्ही चाललो. हे दातात घेऊन दिले होते. ते म्हटलं बाबा तुम्ही काय कल दुसऱ्या पार्टीतनं आले, तुम्हाला अधिकार आहे जायचा. या हडकरांची, काळशेकरांची आणि आमच्या बापसाची पार्टीत आम्ही कशी सोडतला? निष्ठेच्या गोष्टी सांगणारे माजी आमदार वैभव नाईक मंत्री उदय सामंत भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांना किती वेळा भेटले हे ऑन रेकॉर्ड आहे. जेव्हा उद्धवजी ठाकरे विचारतील तेव्हा त्यांना नक्की सांगेन, त्यांनाही तुमची लायकी माहिती असून म्हणूनच त्यांनी तुम्हाला पुन्हा आमदार केलं नाही असा दावा आमदार निलेश राणेंनी करत इशाराही दिलाय. तुमची इमेज हे आता तुम्ही फक्त 2 तालुक्यांचे जिल्हा प्रमुख झालेला आहात आणि तुम्ही स्वतःला निष्ठावान म्हणता. कधी उद्धवजी मला बोलवतील किंवा मला विचारतील तेव्हा मी सांगणार तुमची निष्ठा कोणाची आहे, ती कोणावर आहे ती. तुम्ही निष्ठेच्या वार्ता करता. तुम्ही रवींद्र चव्हाणांबरोबर तुमचे संबंध, कारण का तुम्हाला वाचवलंच रवींद्र चव्हाण साहेबांनी. अजूनही तुमचे जे काय संबंध आहेत ते जग जाहीर आहेत. तुमचे उदय सामंतांबरोबर संबंध, सामंत साहेब तुमच्याशी किती वेळा बोलले पक्षप्रवेशाचं आणि तुम्ही काय काय उत्तरं दिली ती सगळी रेकॉर्डवर आहेत. तुम्ही शिंदे साहेबांना किती वेळा भेटलेला आहात, जग जाहीर आहे. म्हणून तुम्हाला उद्धवजींनी आमदार केला नाही आणि सन्माननीय अंबादास दानवे यांना केला. कारण का त्यांना तुमची एकतर लायकी माहिती आहे, तुमची कुवत माहिती आहे. तुम्ही त्या सभागृहात जाऊन काही करणार नाही, काही उपयोग होणार नाही. आणि स्वतःच तुम्ही गेलात मुंबईला आणि पत्रकारांच्या समोर सांगितलं की मला आमदारकी नको. अरे बाबा, ती तुम्हाला मिळणारच नव्हती, तुमची पात्रताच नाही. हे उद्धवजींनी पण ओळखलं. विचार करा, 10 वर्ष तुम्ही आमदार होतात, सत्ताधारी पक्षातले आमदार होतात. तुम्हाला साधं राज्यमंत्री सुद्धा उद्धवजींनी कधी केलं नाही. तुम्ही कधी आमदार होणार नाही हे उद्धवजींना पण माहिती आहे. आणि म्हणून आमदारकीचा जो काय विषय असतो तो तुमच्या गळ्यात टाकून काय उपयोग, पक्षालाही काही उपयोग नाही. कारण का तुम्ही सगळ्या बाबतीत फेल गेलेलात. जिल्ह्यामध्ये तुमची मान्यता नाही. तुम्ही फक्त 2 तालुक्याचे जिल्हा प्रमुख. अजूनही सुधरा. भरपूर काय बोलण्यासारखं. आणि मी तर तुम्हाला तुमचे आभारच मानलेत की बरं झालं तुम्ही हा विषय काढला, म्हणजे आम्हाला त्या मानेकरबद्दल बोलण्याची संधी मिळाली. तुमचे काही विषय जे लोक कदाचित विसरले असतील की महाराजांचा पुतळा कोणी पाडला, तर तो कलंक आपल्याच जिल्ह्यात राहतो. त्याच्यावरती फक्त इन्क्वायरी बसली नाही म्हणून तो बाहेर मोकाट फिरतो. हेही लोकांना सांगण्याची संधी मला तुम्ही दिलीत, त्याबद्दल मी परत एकदा तुमचे आभार मानतो. पण काहीतरी विधायक करा, सामाजिक करा, जिल्ह्याचं नाव होईल असं काहीतरी करा, एवढीच या निमित्ताने मी आपल्याला विनंती करतो. कुडाळ येथील मराठा समाज हॉलमध्ये गुरुवारी 7 मे रोजी खरीप हंगाम पूर्व आढावा बैठक पार पडली. या बैठकीत बोलताना आमदार निलेश राणेंनी माजी आमदार वैभव नाईक यांच्यावर नाव न घेता टीका केली. आधीच्या आमदारांनी जनतेसोबत कधीच बैठका केल्या नाहीत, त्यांनी केवळ अधिकाऱ्यांसोबत बंद दाराआड चर्चा केल्या असा टोला लगावलाय. मागच्या आमदारांनी फक्त अधिकाऱ्यांबरोबरच एक सवय लावली प्रशासनाने. फक्त ऑफिसमध्ये बसूनच खरीप हंगामाची मीटिंग व्हायची. विचार अधिकाऱ्यांना, जनतेला समोर ठेवून कधीच खरीप हंगामाची मीटिंग झाली नाही. हे पहिल्यांदा आम्ही प्रयोग करतो. म्हणून मागच्या 10 वर्षामध्ये तुम्हाला अजून एक प्रश्न विचारायला पाहिजे होता, अशा मीटिंग किती झाल्या, पण ते तुम्ही विचारलं. मागच्या आमदारांनी लोकप्रतिनिधींनी काय केलं, अशा मीटिंग एका खोलीत व्हायच्या 4-5 अधिकाऱ्यांनी घेऊन. म्हणून इथून पुढे आता ही नवीन पद्धत जनतेला समोर बसून आपण चालू केली आहे, त्याचं अभिनंदन करा. आणि माझं अभिनंदन करू नका, या मतदारसंघाने, या मतदारसंघाच्या मतदारांनी जो निर्णय घेतला त्याचं अभिनंदन. एवढा झालं. पुढच्या वेळेसपासून जेव्हा ही मीटिंग होईल योग्य ठिकाणी मर्यादा बघून, म्हणजे किती लोक येणार ते सगळं स्पॉट बघून त्याच्यावरती नियोजन करायचं.
7 मेला कुडाळमध्ये आमदार प्रमोद जठार यांचा भव्य सत्कार सोहळा पार पडला। यावेळी आमदारकीची नवी जबाबदारी स्वीकारल्यानंतर जठार यांनी कुडाळकरांशी संवाद साधलाय। पण या सभेची खरी चर्चा रंगली ती नगरसेविका संध्या तेरसे यांच्या एका मागणीमुळे। संध्या तेरसे यांच्या या मागणीवर आमदार प्रमोद जठार यांनी देखील आपल्या खास शैलीत उत्तर दिलंय। ते म्हणाले, तुम्ही सर्व आधीच मालक आहात, मी तुमचा पालक आहे। इतकंच नाही तर पक्षानं केवळ मालवणच नव्हे तर पालघर ते सिंधुदुर्ग पर्यंतची जबाबदारी आधीच दिली असल्याचा पुनरुच्चारही केलाय। त्यांचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते। आणि बरेच जण तुम्ही याच्या आधी आम्ही चर्चा करत होतो, जठार साहेब होते आपण ह्या मागू गोया त्या मागू गोया, पण साहेब एकच विनंती आहे, कुडाळ तालुक्याचं तुम्ही पालकत्व घेतलं पाहिजे अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे आणि ती नक्कीच तुम्ही पूर्ण कराल। कारण प्रत्येक कार्यकर्त्याला कोणीतरी पाठीवर हात ठेवणारा माणूस पाहिजे असतो, त्याच्यामुळे तुम्ही ते आम्हाला आमचं पालकत्व स्वीकारावं अशी मी सर्व कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने विनंती करते। पुन्हा एकदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते आणि इथेच थांबते। पालक, अरे तुम्ही ऑलरेडी मालक आहे आणि मी तुमचा पालक आहे, काही चिंताच करू नका। त्यांच्या लक्षात आलं प्रमोद जठारला पालक नुसता मालवणचा करून फायदा नाही, पालघर पासून सिंधुदुर्ग करायचा आहे, कुंडली म्हणून त्याने मला त्या आख्या कोकणाचा समन्वय केलाय। गणपती बाप्पा एवढा गोड समजावून सांगणार कोणच नाही म्हणतात। असा माझा गोड बोलण्याचा रोगाचा प्रादुर्भाव कधी कधी होतो प्रभाकराने, हे पण सगळे गोड बोलायला लागतात। कारण माझ्यावरती अनेक लोक गोड बोलले की प्रमोद जठार चांगला माणूस आहे म्हणून। नवनिर्वाचित आमदार प्रमोद जठार यांची विधान परिषदेवर वर्णी लागल्यावर नुकताच त्यांनी सिंधुदुर्ग दौरा केला। देवगड दौऱ्यावर आले असता त्यांच्या देवगड तालुक्यात भाजपच्या वतीनं सन्मान करण्यात आला। यावेळी बोलताना जठार म्हणाले, भाजपचं संघटन वाढेल यासाठी समन्वयाची भूमिका करण्याची जबाबदारी मला पार्टीनं दिली आहे। पार्टीचं संघटन वाढवण्यासाठी माझं काम सुरू आहे। राष्ट्राच्या सीमा रक्षण करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत राहा असा संदेश त्यांनी यावेळी दिला। देवगड तालुक्याचाच नाही, माळा सिंधुदुर्ग जिल्हा आज बघा सगळे तालुक्याला सगळे तालुके पूर्ण होते। या रत्नागिरीचा असं करत करत पालघरपर्यंत कार्यकर्ता समन्वय, जनता आणि कार्यकर्त्यांमधला समन्वय, कार्यकर्ते आणि नेत्यांमधला समन्वय, नेते कार्यकर्ते जनता आणि विकास कामांचा समन्वय आणि याच्यातून हळूहळू भारतीय जनता पक्षामधलं संघटन वाढेल आणि माझ्या सरकारचा जो काही आनंद, सरकारचा विकास कामांचा आनंद तो शेवटच्या माणसापर्यंत पोचवायचा आहे, अंत्योदयाचा कार्यक्रम, या सगळ्या समन्वयाची भूमिका म्हणून भारतीय जनता पक्षाने मला आमदार केलं, परिषदेचा आमदार केलं, तो समन्वयासाठीच केलेला आहे। ते काम माझं मी करतोय। आज देवगडमध्ये माझ्या सगळ्या सहकार्याने माननीय अजितराव गोपटे आमचं बंड्या गोपटे आमचे साटम साहेब, सभापती राणे, या सगळ्या मंडळी माझा या ठिकाणी, आमचा तालुका अध्यक्ष भुजबळ राजा, या सगळ्या मंडळींनी, आमची साविताई, या सगळ्या मंडळींनी माझा या ठिकाणी स्वीकार केला, स्वागत केलं। त्याबद्दल त्यांचा आभार। कामाला लागा, संघटन वाढवा, समन्वय साधा, कुणाबद्दल वाईट बोलू नका, देशाप्रती प्रेम ठेवा, राष्ट्र जागरण करा, राष्ट्राचं सीमा रक्षण करणाऱ्या नरेंद्रभाई मोदींच्या सोबत राहा, एवढा संदेश दिला। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण। सिंधुदुर्ग जिल्ह्याचा 10वीचा निकाल जाहीर झालाय। सावंतवाडीतील मिलाग्रीस हायस्कूल सावंतवाडीची भार्गवी अंकुश शेटवे ही 100% गुण मिळून प्रथम क्रमांक पटकावलाय, तर याच शाळेचा कृष्णा महेश पास्ते 99.40%, विराज नंदकुमार राऊळ 99% गुणांसह प्रशालेत क्रमवारीत आलाय।
नाव भार्गवी अंकुश शेटवे. मला 10वी SSC बोर्डमध्ये 100% मिळाले. मी माझ्या यशाचं श्रेय माझी स्कूल मिलाग्रिस हायस्कूल सावंतवाडी हिला देईन. माझे शिक्षक, प्रिन्सिपल फादर रिचर्ड साल्दाना, पूर्ण मिलाग्रिस स्टाफ, तसेच माझे आई-वडील आणि माझ्या भावाला मी माझं श्रेय देईन. तो माझा मोटिव्हेशन होता पूर्ण SSC स्टडीजमध्ये. माझं गाव चौकोळ, परंतु इथे आम्ही सावंतवाडीमध्ये शिक्षणासाठी होतो. तसेच मला NDA द्यायचंय. NDAची एक्झाम असते ती द्यायची आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी. मला माझ्या देशाची सेवा करायची आहे. तसेच माझे लिगसी मेंटेन करायची आहे आमच्या फॅमिलीची. सो मी डिफेन्स फील्डमध्ये जाण्यासाठी इच्छुक आहे. माझी आई हाऊसवाईफ आहे. तसेच माझे वडील एक्स आर्मी म्हणजे आर्मी रिटायर्ड आहेत आणि ते माझं खरंच खूप मोटिव्हेशन आहे. त्यांनी खूप मोटिव्हेट केलं मला पूर्ण वर्ष. माझं नाव कृष्णा महेश पास्ते आहे. मला 10वीच्या SSC बोर्डामध्ये 99.40% मिळालेले आहे. याचं श्रेय मी नक्कीच आमच्या शाळेतील मुख्याध्यापकांना तसेच सर्व शिक्षकांना देईन. कारण त्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्यांनी दिलेल्या प्रोत्साहनामुळे आम्ही हे यश मिळवू शकलो आहोत. मी मेडिकल फील्डकडे जायचा माझा विचार आहे. त्यासाठी मी नीट एक्झामची तयारी करत आहे. तयारी करण्यास सुरू करणार आहे. हो, मी यासाठी माझ्या आई वडिलांना नक्कीच धन्यवाद देईन, कारण ते वेळात वेळ काढून माझा अभ्यास घेत असे. माझे पप्पा जे इंग्लिशचे शिक्षक आहेत ते मला इंग्लिशसाठी मार्गदर्शन करायचे. तसेच माझी आई मला मराठीसाठी मार्गदर्शन करायची. ह्याचं माझ्या यशाचं श्रेय मी नक्कीच माझ्या मम्मी पप्पांना देईन, कारण त्यांनी सुद्धा मला चांगले मार्गदर्शन केले आहे. नमस्कार, माझं नाव विराज नंदकिशोर राऊळ. मला 10वीत 99% मिळालेले आहेत. याचं श्रेय मी सर्वप्रथम माझी शाळा, माझ्या शाळेतील शिक्षक फादर रिचर्ड साल्दाना आणि माझ्या आई-वडिलांना देईल. कारण पूर्ण 10वीच्या वर्षात त्यांनी मला जे अनमोल मार्गदर्शन केलेलं आहे ते खरंच मी विसरू शकत नाही आणि त्यामुळे मी हे 99% घेऊ शकतो. पुढे मला इंजिनिअरिंग साइडला जाऊन AI आर्किटेक्चर व्हायचं आहे. त्यासाठी मी सध्या JEEची एक्झामची तयारी करत आहे. सर्वप्रथम देवाचे मी आभार मानतो आणि सर्वप्रथम मिलाग्री मातेचे मी आभार मानतो, कारण गेली कित्येक वर्षे मिलाग्री शाळेने हे यश प्राप्त केलेलं आहे. 100% परंपरा मिलाग्री शाळेची आहे ती चालू ठेवलेली आहे आणि देवाच्या कृपेने आणि आमच्या सर्वांच्या परिश्रमाने, मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या आणि त्याच्या पालकांच्या सर्व परिश्रमाने हा रिझल्ट आम्हाला मिळालेला आहे. आणि 199 विद्यार्थी आमचे 10वीच्या एक्झामसाठी बसले होते आणि त्यातून सर्व म्हणजे 199 उत्तीर्ण झालेले आहेत. 100% रिझल्ट आमच्या मिलाग्री शाळेचा लागलेला आहे आणि 177 मुले डिस्टिंक्शनने पास झालेले आहेत. तर खूप अभिनंदन, खूप गर्व वाटतो की आपण सर्वजण एकत्र मिळून काम करतो आणि कामाचा किंवा ह्या कष्टाचा फळ आम्हाला या आमच्या निकालाद्वारे मिळालेला आहे. आणि ही परंपरा या मुलांनी सर्वप्रथम भार्गवी जिने 100% गुण प्राप्त केलेले आहेत, तसंच महेश पास्ते आहे, तसंच कृष्णा पास्ते आहे आणि आमचा विराज, हे ह्या विद्यार्थ्यांनी जे गुण प्राप्त केलेले आहेत हे त्यांचा परिश्रम, शिक्षकाचे परिश्रम आणि त्यांच्या पालकांचे परिश्रम. सर्वांना धन्यवाद, थँक्यू. आणि खूप खूप आनंद झालेला आहे मला आणि या सर्व यशासाठी देवाचे मी आभार मानतो. मी फादर रिचर्ड साल्दाना, मुख्याध्यापक मिलाग्रिस स्कूल अँड ज्युनियर कॉलेज सावंतवाडी. तिचं अभ्यासातील सातत्य बघून मला विश्वास होता की ती म्हणजे चांगलेच पर्सेंटेज घेईल, पण आज 100% आले. त्याच्यामुळे मला म्हणजे खूप खूप देवाचे आभार मानते. मी शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक आणि माझ्या मुलीचे पण सर्वप्रथम मी आभार मानते की तिने अभ्यासात सातत्य ठेवून पूर्ण वर्षभर ती कन्सिस्टन्सी ठेवली आणि पुढच्या पण मुलांना मी पुढच्या नेक्स्ट इयरच्या मुलांना पण मी सजेशन देईन की अभ्यासात सातत्य ठेवा. अगदी पहिल्यापासून म्हणजे एप्रिल मे महिन्यापासून जर अभ्यासात सातत्य ठेवलं तर यश हे नक्की तुमच्या हातात आहे. धन्यवाद. सर्वांना नमस्कार. आज खरोखरच एक सुवर्ण क्षण आहे की माझ्या मुलाने 99% मार्क्स मिळवले आहेत आणि खरोखरच मी खूप खुश आहे. आणि याचं श्रेय जे आहे ते या शाळेचे प्रिन्सिपल फादर रिचर्ड साल्दाना, त्यांचं सर्व मिलाग्रीचं सर्व टीचिंगचा स्टाफ ॲज वेल ॲज नॉन टीचिंग स्टाफ या सर्वांचे या निमित्ताने आभार मानतोय आणि खास करून देवाचे आभार मानतोय, कारण त्यांच्यामुळे जे शक्य झालंय. आणि आई वडिलांची, पूर्वजांची पुण्याई आहे ही, त्यामुळे जे हे यश मला गवसलंय. माझ्या मुलाचे, विराजचे याच्यात खूप परिश्रम आहेत. म्हणजे गेली 10-12 वर्ष
जे काही त्याने सातत्याने अभ्यास केलाय आणि विशेष करून खास करून शिकण्यापेक्षा अंडरस्टँडिंगकडे मी जास्त त्याला फोकस करायला सांगितलं होतं आणि त्या दृष्टीने त्याने ते केलेले आहे. यामध्ये माझी पत्नी हिचा मोठा हातभार आहे, कारण तिच्यासाठी त्याने खूप कष्ट केलेले आहेत. आणि हेही सांगतोय की एक 12वी पर्यंत कुठे बाहेर पाठवण्याचा मानस नाही आहे आणि योगायोगानेच इथे अकॅडमी पण उपलब्ध आहेत. आणि कॉलेजचं शिक्षण मला द्यायचं आहे आणि ॲज वेल ॲज जर अकॅडमी झाली हे आमचं भाग्य आहे. त्यामुळे इथेच सावंतवाडीत मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याने जेईची तयारीला त्याने सुरुवात केलेली आहे. विद्या मंदिर हायस्कूल कणकवली प्रशालेची सान्वी रघुनाथ कारेकर ही 100% गुण मिळवून राज्यात जिल्ह्यात प्रथम आली आहे. तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून आई वडील देखील भारावून गेलेत. तिच्याशी संवाद साधलाय कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. महाराष्ट्रामध्ये 10वीचा निकाल आज लागला आहे आणि 10वीच्या निकालामध्ये कोकण बोर्ड हा नेहमीच अव्वल असतो. मुलींनी यावेळी बाजी मारली दिसते आणि दरवर्षी मुली देखील या पहिल्या असतात. आज आपण बघतोय की कोकणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीमध्ये 100पैकी 100% गुण मिळालेली सान्वी कारेकर आपल्यासोबत आहेत. नमस्कार, तुझं अभिनंदन. पहिलं एवढे 100पैकी 100% गुण मिळाले आहेत तुझं. कोकण सात लाईव्हच्या माध्यमातून आम्ही तुझं अभिनंदन करतोय. जे वडील देखील आहेत, तुझी आई देखील आहे, त्यांचे काय सांगशील एकंदरीत आज तुला कसं वाटतं या निकालाबद्दल? रिझल्ट लागल्यावरती तर मला खूप आनंद झालेला. 10वीचं वर्ष सुरू झालं तेव्हाच मी ठरवलं की 100% मार्क मला मिळवायचे आहेत. आमच्या शाळेमध्ये 100% मार्क मिळवायची आणि जिल्ह्यामध्ये नंबर काढायची तशी परंपराच आहे. मग त्याच्यापासून इन्स्पिरेशन घेऊन मी आधीच ठरवलेलं की असे 100% मार्क मला मिळवायचे आहेत आणि ते आज स्वप्न माझं पूर्ण झालं. मग मला खूप आनंद होतोय. निश्चित आनंद. पण यावेळी ह्या जी मेहनत घेतलीस या मेहनतीमध्ये श्रेय नेमकी कोणाचं देईस? श्रेय सगळ्यांचंच आहे. म्हणजे माझ्या शिक्षकांचं, आमचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, माझे आई वडील हे नेहमीच मला मोटिवेट करायचे, प्रोत्साहन करायचे आणि माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी मला त्यांनी योग्य मार्गदर्शन केलं. आमच्या सगळ्या शिक्षकांनीसुद्धा आम्हाला मार्गदर्शन केलं. माझ्या आई वडिलांनीसुद्धा मला नेहमी योग्य ते मार्गदर्शन केलं आणि मोटिवेट केलं. मॅथ्स आणि संस्कृतमध्ये तू अव्वल ठरली आहेस. एकंदरीत काय सांगशील? हे दोन्ही खरं तर माझे खूप आवडते विषय आहेत आणि सगळ्याच विषयांचा आम्ही अभ्यास असं फोकस न करायचे. सगळ्याच विषयांमध्ये मी आउट ऑफ मार्क मिळवायचा प्रयत्न केला आहे आणि आता या दोघांमध्ये आउट ऑफ मार्क मिळाले. अभ्यास करताना काही अडचणी आल्या असतील, त्या काही अडचणी शेअर करशील तर? अडचणी म्हणजे असं काही विशेष अडचणी आल्या नाहीत, कारण मी लेक्चर्स चालू असतानाच सगळं समजून घ्यायचा आणि प्रयत्न करायचे. पण तरीसुद्धा असं काही वेळा अभ्यास करताना शंका वगैरे यायच्या, तर मग मी लगेच आमच्या शिक्षकांना, त्या विषय शिक्षकांशी कॉन्टॅक्ट करून ते माझ्या सगळ्या शंकांचं निरसन करून घ्यायचे. आणि आमची स्कॉलर बॅच काढायचे शाळेमधनं, त्याच्यामुळे आमचा सिलेबस लवकर पूर्ण व्हायचा आणि नंतर मग उरलेला वेळ असेल त्याच्यामध्ये आम्ही पेपर वगैरे सोडवायची प्रॅक्टिस करायचो. त्याचा आम्हाला खूप फायदा झाला. या आधी देखील तू शाळेत अव्वल नंबर मिळवला होतास. एकंदरीत तुझ्या आईवडिलांनी देखील एक विशेष मेहनत घेतली आहे असं देखील सांगतेस. आता जी पुढची जी पिढी आहे किंवा जे येणाऱ्या ज्या मुली आहेत त्या अभ्यास करतात, काय त्यांना बनायचं आहे किंवा तू काय बनशील, काय सांगशील पुढे काय बनायचं तुला? मला पुढे आता इंजिनिअरिंग करायचं आहे, त्यामुळे आता मी JEE आणि CETची तयारी करणार आहे. मी दररोज अभ्यास करायचे फोकसनं. म्हणजे मला जेव्हा वाटेल असं तेव्हा मी कंटिन्युअस अभ्यासाला बसली की ते एखादा जो मी चॅप्टर करते किंवा जो टॉपिक करते ते पूर्ण केल्याशिवाय मी उठतच नव्हते आणि कॉन्सन्ट्रेशननं कंटिन्युअसली दररोज अभ्यास करायचे. किती तास अभ्यास करायचे, कसं नियोजन असायचं? नियोजन म्हणजे माझं रोज मी अभ्यास करायचे, म्हणजे जसा मला वेळ मिळेल किंवा होमवर्क वगैरे कंप्लीट झाल्यावरती सेल्फ स्टडी वगैरे असं दररोजचं नियोजन माझं वेगळं असायचं. असं टाइम टेबल काही ठरलं होतं का? टाइम टेबल म्हणजे मी शाळेतनं आल्यावरती कंटिन्युअस अभ्यासाला बसायचे. इतर ज्या मुली आहेत त्या देखील अभ्यास करतात, त्यांना काय सांगशील? सांगेन मी त्यांना असंच की 100% मिळवणं हे काय अशक्य अशी गोष्ट नाही आहे. आपण जर का प्रयत्न केले आणि त्या दृष्टीनं योग्य असे प्रयत्न केले तर मग ते नक्कीच पॉसिबल आहे. आणि आपण आपलं एम ठेवतानाच नेहमी मोठं ठेवलं पाहिजे. आपण सर्वांनी 100% मिळवायचाच प्रयत्न केला पाहिजे आणि आपले 100% दिले पाहिजेत, मग आपल्याला यश नक्कीच मिळेल. निश्चितच यश नक्कीच मिळेल सांगितले. काय सांगाल, तुमच्या मुलीने आज 100% गुण मिळाले, कसा आनंद आहे? आनंद खूप झालेला आहे मला.
आणि म्हणजे तिनं म्हटल्याप्रमाणे ध्येय ठरवलेलं होतं की विद्यामंदिर हायस्कूलची 100% परंपरा पुढे न्यायची आणि जिल्ह्यात पहिला नंबर काढण्याची. आणि ती नियमित अभ्यास करत होती रेग्युलर, आणि लेक्चरलाच ती अगदी कॉन्सन्ट्रेशन करून ऐकत असल्यामुळे तिथेच तिचा अभ्यास म्हणजे पूर्ण व्हायचा. घरी मग काही लिखाण वगैरे असेल असं यात ती म्हणजे शिक्षक जे सांगतील त्या दिवशी ते सगळं व्यवस्थित ती आज्ञाधारकपणे अगदी व्यवस्थित पूर्ण करत होती. शिक्षकांचा सपोर्ट पण तिला चांगला होता, सर्व शिक्षकांचा, शाळेतील शिक्षक, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, संस्थेचे लोकसुद्धा मध्ये मीटिंग वगैरे घेऊन मुलांना प्रोत्साहित करायचे, गायडन्स द्यायचे. त्यामुळे त्याचा पण फायदा झाला आणि ती कसं रेग्युलर अभ्यास तिचा असायचा सातत्यपूर्ण. एक वडील आहात, 100% गुण मिळाले आहेत. काय अभिमान? खूप भरून आलेलं आहे. सकाळी ज्यावेळी 11:30 वाजता रिझल्ट पाहिला त्यावेळी खूप भरून आलं. हे यश आहे तिच्या नियमितपणाचं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो आहे, आणि तिच्या डेडिकेशनचा आहे. तिने आपला फोकस हालू दिला नाही. फक्त अभ्यास न करता अभ्यासाबरोबर तिने इतर तिचे छंद पण जोपासलेले आहेत. अगदी ऑक्टोबर-नोव्हेंबर महिन्यापर्यंत ती खेळ खेळत होती. तिने खेळ सोडला नाही, आणि त्यामुळे तिने अगदी कोणत्याही प्रकारचा ताण न घेता आपलं जे ध्येय आहे ते ध्येय पूर्तता कशी करता येईल याच्यासाठी सातत्य ठेवलं. त्याच्या ध्येयपूर्तीसाठी सातत्य, कोणताही ताण तणाव न घेता तिने अभ्यास केलेला आहे. पण अव्वल ठरले आहे ते कोकणातील मुली, आणि सिंधुदुर्गातील ही कणकवलीत मुलगी आहे, तिला 100% गुण मिळाले आहे. त्यामुळे याच्यावर शुभेच्छांचा वर्षा होताना आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या 10वीचा निकाल लागलाय. यंदा 92.9% निकाल लागलाय. कोकण विभाग यंदाही अव्वल असून 97.65% एवढा निकाल लागलाय. कोकण व कोल्हापूर मंडळ विभागीय अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी याबाबतची माहिती दिली आहे. पाहूया. नमस्कार, मी राजेश क्षीरसागर, विभागीय अध्यक्ष, कोकण विभागीय मंडळ. आज इयत्ता 10वीचा राज्य मंडळानं ऑनलाईन निकाल प्रसिद्ध केलेला आहे, आणि कोकण विभागीय मंडळ राज्यात दरवर्षीप्रमाणे प्रथम क्रमांकावर चालू वर्षीही निकालामध्ये आहे. हा निकाल ऑनलाईन पद्धतीनं विद्यार्थ्यांना पाहता येणार आहे, आणि त्याची निकालाची गुणपत्रकाची प्रिंटआउट सुद्धा घेता येणार आहे. शिवाय विद्यार्थ्यांना हा निकाल किंवा गुणपत्रकाची प्रत डिजिलॉकरमध्येही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. चालू वर्षीचा जो निकाल आहे त्याच्याबद्दल अधिक सांगायचं झालं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये एकूण 114 परीक्षा केंद्र होती, आणि 25,226 एवढ्या विद्यार्थ्यांनी नोंदणी केलेली होती. त्यामध्ये 25,172 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली, आणि प्रत्यक्षात 24,573 इतके विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहेत. आणि निकालाची जी टक्केवारी आहे ती 97.62% एवढी आहे. मागील वर्षी 98.82% एवढा निकाल कोकण विभागीय मंडळाचा लागलेला होता. म्हणजे निकालात 1.40% एवढी घट झालेली आपल्याला दिसून येते. पुनर्परीक्षार्थींच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर 39.03% एवढे विद्यार्थी आता झालेल्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत. खासगी विद्यार्थी यांचा निकाल बघितला तर तो 79.57% एवढा आहे. मुलं आणि मुली यांचा जर आपण स्वतंत्रपणे विचार केला तर याही वर्षी मुली निकालामध्ये पुढे असल्याचं दिसून येतं, आणि कोकणामध्ये 1.82% मुलींचं उत्तीर्णतेचं प्रमाण अधिकचं आहे. पहिल्यांदाच आपण आता झालेल्या परीक्षेमध्ये सर्व परीक्षा केंद्रातील सर्व वर्गखोल्यांमध्ये CCTV अनिवार्य केलेले होते, आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्व केंद्रांमध्ये प्रत्येक वर्गखोलीमध्ये CCTV बसवण्यात आलेले होते. सिंधुदुर्ग जिल्हा यामध्ये आघाडीवर होता, आणि नंतर रत्नागिरी जिल्ह्यानेही 100% केंद्रांवर CCTV कॅमेरे बसवले. त्यानंतर मागील वर्षीच्या तुलनेमध्ये जसं आता सांगितलं त्याप्रमाणे 1.2% घट झालेली आपल्याला दिसून येते. कोकण विभागीय मंडळात एकही गैरप्रकार किंवा कॉपी प्रकार परीक्षा कालावधीमध्ये निदर्शनास आलेला नाही. कॉपीमुक्त परीक्षेची प्रेरणा कोकणानेच संपूर्ण राज्याला घालून दिली असं आपल्याला सांगता येईल. या विभागीय मंडळाची स्थापना 2012 साली झाली. तेव्हापासून हे मंडळ सातत्यानं प्रथम क्रमांकावर असल्याचं आपल्याला
दिसून येतं. निकालाच्या कार्यवाही बद्दल सांगायचं झालं तर यानंतर विद्यार्थ्यांना गुणपडताळणी किंवा उत्तरपत्रिकेची छायाप्रत किंवा पुनर्मूल्यांकनाची तरतूद करून देण्यात आलेली आहे आणि त्याच्या सविस्तर सूचना राज्य मंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या विभागासंदर्भात आणखी एक महत्वाची बाब आपल्याला सांगता येईल ती म्हणजे बोर्ड परीक्षेचा राजमार्ग अशी अभिनव पुस्तिका शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालयांसाठी कोल्हापूर आणि कोकण विभागीय यांच्या संयुक्त विद्यमानं आपण प्रसिद्ध केलेली होती. त्यामध्ये शाळांनी दर महिन्याला करायचं प्रशासकीय कामकाज, शैक्षणिक कामकाज आणि परीक्षा पूरक जे उपक्रम आहेत ते आखून दिलेले होते आणि त्याचा चांगला फायदा झाल्याचं दिसून येतं. कॉपीमुक्त अभियान प्रभावीपणे राबवल्यामुळे तसंच सीसीटीव्हीमुळे यावर्षीचा निकाल आपल्याला घडलेला दिसून येतो. परंतु गुणवत्तापूर्ण निकाल कोकण विभागीय मंडळाने सातत्यानं दिलेला आहे. या परीक्षेसाठी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे आभार. या सर्व कामकाजामध्ये अतिशय महत्वाची कामगिरी बजावलेल्या दक्षता समित्या त्यांचेही आभार. सर्व विद्यार्थी, पालक आणि शाळा यांचं अभिनंदन आणि सातत्यानं प्रथम क्रमांकावर कोकण मंडळास ठेवणाऱ्या सर्व घटकांना मनापासून धन्यवाद देतो. नमस्कार. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाच्या अधिकाऱ्यांना वैभववाडीतील लोकप्रतिनिधींनी धारेवर धरलं. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाचं काम करत असताना राहिलेल्या त्रुटी आणि कामाच्या दर्जाबाबत लोकप्रतिनिधींनी तीव्र शब्दात नाराजी व्यक्त केली. पाहुयात काय घडलं वैभववाडीत. भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण होऊन शेतकऱ्याला पैसा मिळून ते क्षेत्र तुमच्याकडे वर्ग झाल्याशिवाय त्याच्या तिथे काम करता येतं का? दिलं ना लोकांनी करायला. सगळ्या गोष्टींवर बोट ठेवून होत नाही. हा सांगतो याच्यात नाही आणि त्याच्यात नाही आणि अंदाजपत्रकात नाही. आम्ही असं म्हटलं असतं तर चाललं असतं का? आम्ही असं म्हटलं चाललं असतं का? भूसंपादन झाल्याशिवाय काम करायचं नाही म्हणून 1 मीटरमध्ये, अर्धा मीटरमध्ये राहिलेल्या जागेत तू काम करून द्यायला तयार नाही. बाजारपेठेत कॉन्क्रीट घालून द्यायला तयार नाही. अंदाजपत्रकात तरतूद नाही म्हणून सांगतो. तिसरे असेल, येडगाव असेल, वैभववाडी असेल, या नादवडे असेल, या सगळ्या गावातले ग्रामपंचायतीचे अप्रोच तुम्ही करून देणार आहेत का नाही हे सांगा. नाही तर त्या ग्रामपंचायतींना काहीतरी भीक मागून हायवेवरती येऊ द्या. लिहून दिलाय तुम्ही पर्यायी रस्ता सगळा करून देतो म्हणून, ज्याच्यावर 13 लाख रुपये खर्च झाले. जे हॉट मिक्सने डांबरीकरण झालं ते स्क्रॅचिंग करून तुम्ही 2-2 फुटाचा वर भराव टाकलाय नदीपर्यंत. महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाचा सांस्कृतिक महोत्सव यावर्षी वेंगुर्ल्यात होतोय. 20, 21 आणि 22 मे रोजी वेंगुर्ला नगर परिषदेच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त हा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. तर 24, 25, 26 मे रोजी मराठी चित्रपट महोत्सवाचंही आयोजन करण्यात आल्याची माहिती नगराध्यक्ष दिलीप गिरब यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. नमस्कार. आज सर्वसाधारण सभेमध्ये आपल्या वेंगुर्ला नगर परिषदेला 150 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि येत्या 25 मे 2026ला त्याचा सांगता समारंभ होणार आहे. त्यामुळे हे पूर्ण वर्षभरात आम्ही कार्यक्रमाचं नियोजन केलेलं होतं. त्यातलाच एक भाग म्हणून आता आम्ही येत्या 20, 21, 22 रोजी सांस्कृतिक महोत्सव आम्ही आयोजित केलेला आहे आणि हा संपूर्ण महोत्सव आम्हाला महाराष्ट्र शासनाकडून सांस्कृतिक संचालनालय यांच्याकडून आम्हाला मिळालेला आहे आणि स्वतः आमचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार साहेबांनी आम्हाला याबद्दल खूप मदत केलेली आहे आणि हा महोत्सव आम्हाला वेंगुर्ला मुद्दाम यासाठीच दिलेला आहे की 150 वर्षाचा सोहळा झाला पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही आजपासून त्याचं नियोजन करतो आहे. ही तारीख आहे 20, 21 आणि 22 मे असा हा 3 दिवसाचा महोत्सव आहे. यामध्ये आपले शोभायात्रा असेल आणि लोककला सादर केल्या जातील आणि इतर स्थानिक कलाकारांचे कार्यक्रम असतील आणि त्याशिवाय इतर चांगले कार्यक्रम आपण ठेवणार आहोत. असा हा भव्य दिव्य असा हा महोत्सव होणार आहे. यामध्ये आम्ही सर्व माजी नगराध्यक्ष, माजी मुख्याधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व मुख्याधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व नगराध्यक्ष यांचा सत्कार समारंभसुद्धा ठेवलेला आहे. तसे
आपले पालकमंत्री असतील, आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण असतील, आपले खासदार राणेसाहेब असतील, दीपक भाई केसरकर असतील, इतर असे सर्व आपले आमदार, खासदार आणि मंत्री महोदय हे पण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि शुभेच्छा देणार आहेत. त्यांचाही आम्ही सत्कार करणार आहोत. असा हा भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहे. तसेच 24, 25, 26 रोजी चित्रपट महोत्सव, मराठी चित्रपट महोत्सवाचं आम्ही आयोजन केलेलं आहे आणि हे आपले मधुसूदन कालेलकर नाट्यगृहामध्ये आपण हे चित्रपट घेणार आहोत आणि 8 सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचं तिथे सादरीकरण होणार आहे. त्यामुळे बहुसंख्य लोक या एवढ्या मोठ्या भव्य दिव्य कार्यक्रमासाठी हजर असतील आणि उपस्थित राहतील आणि असा हा आगळा वेगळा देखणा असा आपल्या 150 वर्षाच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही ह्या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. त्याप्रमाणे तसं नियोजन आहे. फूड स्टॉल असतील, इतर वस्तूंचे स्टॉल असतील, बचत गटांचे स्टॉल्स असतील, असे वेगवेगळे कार्यक्रम असतील. असे सर्व कार्यक्रमांना धरून आम्ही ह्या महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. तसेच आपल्या वेंगुर्ला नगर परिषदेला 150 वर्ष पूर्ण होत असल्यामुळे वेंगुर्ला 150 वर्षाचा इतिहास किंवा आढावाचं एक पुस्तक आपण तयार करतो आहे. वेंगुर्ल्यातलेच सगळे नामांतिक लेखक आहेत, जे जाणकार आहेत, अशा लोकांना आम्ही एकत्र करून त्यांच्यावर ही जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्याने आपापली कामं पूर्ण करत आलेली आहेत आणि हे पुस्तकसुद्धा आम्ही 25च्या दरम्यान म्हणजे या महोत्सवाच्या कालावधीतच मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करणार आहोत. त्यासाठी सुद्धा आमचं नियोजन झालेलं आहे. असा हा आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही करणार आहोत. वेंगुर्ले तहसील कार्यालय इथं छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानाअंतर्गत समाधान शिबिर आमदार दीपक केसरकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलं. या शिबिरात गवळीवाडा येथील रहिवाशांना ते राहत असलेल्या ताबा पावतीचं वाटप तर शहरातील कातकरी समाजाला हक्काची जमीन सातबाराचं वाटप करण्यात आलं. गेली अनेक वर्ष प्रलंबित असलेला गवळीवाडा रहिवाशांचा प्रश्न संपुष्टात आल्यानं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री नितेश राणे आणि यासाठी विशेष प्रयत्न करणारे आमदार दीपक केसरकर, पाठपुरावा करणारे सचिन वालावलकर, जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे, तत्कालीन प्रांताधिकारी निकम, वेंगुर्ले तहसीलदार ओंकार उतारी यांचं रहिवाशांच्या वतीनं आभार व्यक्त करण्यात आले. तसेच गवळीवाडा रहिवाशांच्या वतीनं आमदार दीपक केसरकर यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रांताधिकारी शारदा पोवार, जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे, तहसीलदार ओंकार उतारी, नगराध्यक्ष दिलीप किरप, जिल्हा परिषद आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ, जिल्हा परिषद सदस्य संजय गावडे, मुख्याधिकारी हेमंत किरुळकर, उपसभापती सचिन देसाई, सचिन वालावलकर, नगरसेवक गौरी मराठे, रिया केरकर, अश्विनी माइंडकर, शीतल आंगसेकर, दाजी परब, माजी नगराध्यक्ष सुनील डुबळे, अजित राऊळ, उभादांडा सरपंच निलेश चमणकर, अणसूर सरपंच सत्यविजय गावडे, मठ सरपंच रुपाली नाईक उपस्थित होते. हा आमचा लढा जवळपास 1986 पासून चालू होता आणि वेगवेगळे सरकारी अधिकारी आले, आमदार, खासदार, वेगवेगळे महसूल मंत्री आले, पण त्याच्यात यश येत नव्हतं. गेल्या 1 वर्ष 1.5 वर्षापासून याला जरा गती आली. वेंगुर्ल्याचे तहसीलदार उतारी साहेब, त्याच्यानंतर दीपकभाई केसरकर, त्याच्यानंतर त्यांनी हा प्रश्न जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मंत्रालयापर्यंत नेला.
बावनकुळे साहेब जेव्हा महसूल मंत्री झाले तेव्हा त्यांनी पहिल्या एकदम सुरुवातीचे जे निर्णय घेतले त्याच्यात गवळीवाड्याचा हा प्रश्न त्यांनी पहिल्या फटक्यात सोडून दिलेला होता आणि त्याच्याप्रमाणे GR आम्हाला गणपतीत मिळाला आणि गणपतीच्या नंतर म्हणजे गेल्या एक 7-8 महिन्यात ही प्रक्रिया एकदम तहसीलदार लेवलला किंवा जिल्हाधिकाऱ्याच्या लेवलला फास्ट करून आता आम्हाला ताबापावती दिलेली आहे. पुढील 1-2 महिन्यामध्ये 7-12 म्हणजे एकत्र 7-12 आणि वेगवेगळ्या इंडिव्हिज्युअल 7-12 हे देण्यात येतील असं तहसीलदारांनी आश्वासन दिलं आहे आणि आम्हाला त्याच्याबद्दल खात्री आहे. कारण काय वर्षभरात जे काही झालेलं आहे त्याच्या पुढे त्याच गतीने हे काम होईल असं आम्हाला आता पूर्ण विश्वास आहे. गवळीवाडा संघातर्फे सर्व पदाधिकाऱ्यांचे, सरकारी कर्मचारी सगळ्यांचे आम्ही एकदम मनापासून आभार मानतो. याबाबतीत आम्ही माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब, तर जिल्हाधिकारी दोडमिसे मॅडम, नंतर आमदार दीपकभाई केसरकर, सचिन वालावलकर, तहसीलदार साहेब ओतरे साहेब आणि सर्कल आमचे गोदे साहेब, तलाठी आणि सर्व महसूलचा स्टाफ, भूमी अभिलेखमधला स्टाफ, या सगळ्यांचे आम्ही आभार मानतो. 40 वर्ष आम्ही स्ट्रगल केला या जागेसाठी. त्यावेळेला आम्ही निराशवादी होतो. आमचं बहुतेक होणार नाही ना, आमची शासन हकालपट्टी करणार हा एक मनामध्ये हुरहुर आमच्या लागून राहिला होता. पण 1926-25च्या नंतर दीपकभाई केसरकरांनी सगळ्या सहकाऱ्यांना, सगळ्या अधिकाऱ्यांना ताब्यात घेऊन बावनकुळ्यांकडे जाऊन आमचा प्रस्ताव मांडला आणि कर्मधर्म संयोगाने गणेश चतुर्थीच्या दिवशी शुभमुहूर्तावर आम्हाला GR आला. त्याच्यामुळे आमच्या आशा प्रलवित झाल्या की आम्हाला तर पुढे 7-12 उत्तरं मिळणार, म्हणून आम्ही समाधानी राहिलो. फक्त अतिक्रमित शब्दामुळे थोडंसं दुखावलं गेलं, पण जाऊन दे, कुठेतरी एक डाग लागतोच माणसाला शेवटी काहीतरी करताना, तसा तो आम्हाला डाग लागलेला असं समजू आणि तर आम्ही आनंद मानू. साधारण किती वर्षाचा हा लढा होता? तुम्ही तर वयस्कर आहात, तुम्हाला माहिती. मी 40 वर्ष लढलेली आहे. 1986 सालामध्ये माझ्या मिस्टरांबरोबर मी हे काम केलं जागेचं. सगळे मंत्र्यांकडे गेलो, आमदारांकडे गेलो, खासदारांकडे गेलो, सांगतील तिथे धावत होते त्यावेळेला. आणि 40 वर्ष हा आमचा स्ट्रगल चालू होता. आता कशा प्रकारचा निर्णय आहे आणि यामुळे तुम्हाला काय फायदा होणार आहे? आता काय शासनाने आम्हाला जागा 1500 चौरस फूट फ्री दिलेली आहे आमच्या घराच्या भोवताची. आणि जे आमच्या आजूबाजूचं जे कंपाऊंड आहे ती जागा शासनाने आम्हाला 1990 सालातला जो भाव होता त्याच्या 2.5 पट करून आम्हाला शासनाने ते नियम लागू केले आणि ते आम्ही मान्य करून त्याप्रमाणे आम्ही पैसे भरले. आता हक्काची जागा आम्हाला मिळाली ना, यात आम्ही समाधानी आहोत. जास्त मोठी अपेक्षा करता कामा नये. चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या संकल्पनेतून ही महाराजस्व अभियानाची संकल्पना आलेली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं जे कल्याणकारी राज्य आहे त्याच्या संकल्पना प्रत्यक्षात आणण्याच्या दृष्टीने नागरिकांना ज्या वेगवेगळ्या सेवा दिल्या जातात त्या एकाच ठिकाणी गेल्या एकंदर 8 शिबिरं ही प्रत्येक तालुक्यामध्ये झाली. त्याच्यामध्ये शेवटचं शिबिर आहे. पण मला विशेषतः आनंद होतो की 1905 सालामध्ये ब्रिटिश कॅम्प ज्यावेळेला वेगवेगळ्यामध्ये होता त्यावेळेला गवळी लोक त्यांना दूर लागायचं, त्यासाठी गवळी लोकांना आणून त्यांनी या ठिकाणी सेटल केलं. परंतु एवढ्या वर्षामध्ये त्यांचे जवळजवळ 120 वर्ष त्यांना स्वतःच्या हक्काच्या जमिनी नव्हत्या. मी आदरणीय प्रत्येक महसूल मंत्र्यांकडे हा विषय मांडत राहिलो. शेवटी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रश्न अंतिमदृष्ट्या सुटला आणि आता त्यांच्या नावाने त्यांचे 7-12 होत आहेत. आणि त्याच्याचबरोबर जे कातकरी समाजाचे लोक बेंगळूरला शहरामध्ये राहतात त्यांना 500 चौरस फुटाची घरं, त्याच्यासाठी 500 चौरस फूट जागा ही तहसीलदार कार्यालयाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यांचंसुद्धा घराचं स्वप्न आज पूर्ण होत आहे, त्याच्याबद्दल मला आनंद आहे. जवळजवळ माझ्या मतदारसंघातले जे महसुली प्रश्न होते ते जवळजवळ सगळे सुटलेले आहेत. त्यात सगळ्यात मोठा प्रश्न हा आंबोली, चौकूळ, केळे 3 गावांचा होता. आज त्या चौकूळ आणि आंबोलीची मोजणी चालू आहे. वेळेची मोजणी पूर्ण झालेली आहे आणि त्याच्यामुळे एकंदरीतच अनेक जे महसुली प्रश्न होते ते आता सुटलेले आहेत. काही आद्रा भागामध्ये अजून जमिनीच्या संदर्भातले प्रश्न आहेत. आदरणीय आमचे पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनामध्ये, स्थानिक आमदारांच्या मार्गदर्शनाखाली तो प्रश्नसुद्धा आम्ही लवकरात लवकर सोडवून घेऊ, जेणेकरून सर्व महसुली प्रश्न सुटल्याचं समाधान
हे आपल्या नागरिकांना आपल्याला जग पादाक्रांत करायचं आहे, तसेच अखंड भारत निर्माण करायचा आहे. याकरिता आपापसात तंटे करू नका. कार्यकर्त्यांनो, तुम्ही तंटामुक्त अध्यक्ष व्हा, असं आवाहन आमदार प्रमोद जठार यांनी वैभववाडीत केलंय. येथील भाजपा कार्यालयात त्यांचं स्वागत झाल्यानंतर त्यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांशी मार्गदर्शन केलं. यावेळी आमदार प्रमोद जठार काय म्हणाले पाहूया. तुम्हाला तरी कुठे माहिती होतं विचारत नाही. तुम्ही जेव्हा इकडे आलो तेव्हा पण नव्हतं माहिती, पण जेव्हा जेव्हा त्याचा विचार कळला त्यापासून ही सगळी मंडळी बांधील झाली. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती, हा वसा जो आहे उतायचं नाही, मातायचं नाही आणि घेतला वसा टाकायचं नाही. बाळानं हेच काम करायचं आहे. परवा मी टीव्हीवर बघत होतो की काही छोट्या छोट्या मुलींचा विनयभंग असा प्रकार अनेक ठिकाणी, नाशिक असेल, अनेक ठिकाणी होतो, भिवंडी असेल. परवा आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या बैठकीत होतो. एक त्यांनी दिलेला संदेश मी तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवतो. त्यांनी सांगितलं, बाबा रे, मी होम मिनिस्टर आहे, मी मुख्यमंत्री आहे. माझ्या सगळ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना माझं सांगणं आहे की जरी मी मुख्यमंत्री असलो, होम मिनिस्टर असलो, माझं मंत्रिमंडळ असलं, माझी सगळी मंडळी असली तरी कदाचित आम्ही गावागावपर्यंत पोहोचू शकणार नाही. आपली सत्ता आहे, आपलं सरकार आहे आणि माझ्या गावातला प्रत्येक कार्यकर्ता होम मिनिस्टर आहे. असा कुठल्या प्रकारचा अन्याय, अत्याचार माझ्या गावात वैभववाडीत होणार नाही, मला विश्वास आहे. सिंधुदुर्गात होणार नाही. पण जिथे कधी झाला, एखाद्याही महिलेची छेड भंग झाला तर आपलं सरकार आहे छत्रपतीच्या रयतेचं रक्षण करणार, रयतेच्या राजाचं सरकार आहे. त्यामुळे अशा कुठल्याही महिलेचा कुठला त्रास दिला, विनयभंग झाला तर माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला मी पॉवर ऑफ पॅटर्न दिलेली आहे. त्याने तिथे जाऊन धडकायचं आहे, त्या अत्याचाराला वाचा फोडायची. त्यामुळे आज तुम्हाला एवढंच माझं सांगणं आहे, सरकार म्हणून आरडाओरडा अशा आरडाओरडा करणारे खूप आहेत. संजय राऊताटे सकाळी उठले की त्यांचं धंदोत्व असतो. असे अनेक लोक आहेत, ते बिचारे दलित गात्र. त्यांच्या लक्षात आलं की आपण ज्या हिंदुस्थानवरून ह्या सगळ्या लोकांना पुसण्याचा प्रयत्न केला ते एवढं बलाढ्य झालेलं आहे. अख्ख्या जगाला भीती आहे की आता हे हिंदुस्थान पुरते नियंत्रित राहणार नाही. हे अफगाणिस्तानात घुसणार, हे पाकिस्तानात घुसणार, हे पीओकेत घुसणार, हे बांगलादेशात घुसणार, हे श्रीलंकेत घुसणार. माझं सांगणं आहे तुम्हाला कार्यकर्त्यांनो, थिंक बिग, यू विल गेट बिग. लो एम इज क्राईम. आपल्याला अख्खं जग प्राधान्यकृत करायचं आहे. आपल्याला अखंड भारताच्या दिशेने जायचं आहे. जे जे आपल्या हिंदू राष्ट्राचे जे जे सनातन, जे जे उत्तम, जे जे उदात्त, ते असा वसुधैव कुटुंबकम करण्याच्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी काम करायचंय. एका हातामध्ये संविधान आणि एका हातामध्ये आमची संस्कृती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केली लोकशाही. मी अनेक वेळेला सांगतो, अटलजीने एकदा विचारलं होतं त्या आमच्या जावेद अख्तराने की तुमचं जर उद्या हिंदू राष्ट्र झालं तर पाकिस्तानमध्ये जशी लोकशाही संपली तशी इकडे संपेल. अटलजीने उत्तर दिलं होतं, बेटा ही लोकशाही ना तुझ्यामुळे ना माझ्यामुळे ना याच्यामुळे नाही, जोपर्यंत या देशामध्ये हिंदू माणूस शिल्लक आहे, मेजॉरिटीमध्ये आहे, तोपर्यंत बाबासाहेबांची लोकशाही आणि संविधान जिवंत राहणार. ती जबाबदारी आपली आहे. अख्ख्या जगामध्ये लोकशाही पसरवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. छोट्या छोट्या गोष्टीत, भानगडीत, तंट्यात कुठेही पडायचं नाही. आणि इकडे जे बसले आहेत या मंडळी आपसात तंटा करता, यांचा तंटामुक्ती अध्यक्ष तुम्ही व्हायचे. तुमच्या पुढ्यात सांगितलंय. नाही तर कधी कधी काय वाटते पडली ते कार्यकर्त्यांचे तंटे रवले बाजू, यांचे तंटे सोडवता घंटेच्या घंटे जातात. करा की खोटा? अरे वय महाराजा म्हणा तरी पडला असं तर जोरदार टाळी तरी वाजवा. त्यामुळे यांची जबाबदारी. आणि आता मी कान टोचू शकतो, माका सोनारा तो दररोज दिलेलो रात्री रावताना घात लावा बघा कळतला. जटार नावावर दिलो होतो सोनारा, कान टोचला. पक्षात जबाबदारी दिलेली, आमदारकी दिलेली. आता कोणाचं ऐकून घ्यायचं नाही, बरोबर आहे. पण या सगळ्या समन्वयाची जबाबदारी या पक्ष आपल्याला तळागाळापर्यंत, सामान्य माणसापर्यंत पोहोचवण्याची आणि संघटन मजबूत करण्याची जबाबदारी बाळांनो आपल्या सगळ्यांची आहे. हा ही खुणगाठ या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही करावी. सावंतवाडी शहरासह तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी अवकाळी पावसानं थैमान घातलं. विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसानं हजेरी लावल्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली. ऐन मे महिन्यात पाऊस सुरू झाल्यानं नागरिकांना मोठा फटका बसलाय.
सावंतवाडीत सायंकाळच्या सुमारास मुसळधार पावसानं थैमान घातलं. वाऱ्यासह विजांच्या कडकडाटामुळे ऐन उन्हाळ्यात पावसाळी वातावरण निर्माण झालं. या शहरात रस्त्यांची कामं सुरू असल्यानं रस्ते चिखलमय बनले असून वाहने सावकाश चालवण्याचं आवाहन सामाजिक कार्यकर्त्यांनी केलंय. तालुक्यातही काही ठिकाणी पावसानं थैमान घातलंय. यामुळे शेतकऱ्यांसह सामान्यांचं मोठं नुकसान झालंय. कणकवलीत सलग दुसऱ्या दिवशी पावसानं हजेरी लावली. काल देखील सायंकाळी मोठ्या प्रमाणात पाऊस कणकवली तालुक्यात पडला होता. त्यामुळे साऱ्यांची धांदल उडालेली होती. आता देखील पावसानं काही ठिकाणी छोटी मोठी झाडं पडली आहेत. कणकवलीमध्ये पाऊस पडला याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. सिंधुदुर्गात सलग दुसऱ्या दिवशीही पावसाने हजेरी लावली आहे. आपण बघतोय म्हणजे कणकवली शहरात सलग दुसऱ्या दिवशी पाऊस पडतोय. वारा आणि पाऊस ह्या देखील आता दिसतोय. एकंदरीत आपण बघितलं तर वारा आणि पाऊस हे दोन्ही आता सुरू झालेले आहे. सकाळी कडक ऊन असतं आणि सायंकाळी हे पावसाची हजेरी लागते. एकंदरीत आता काही वेळातच हा पाऊस सुरू झालेला आहे. प्रथमतः वारा सुरू झालेला होता आणि त्यानंतर हा पाऊस सुरू झालेला आहे. आणि या पावसामध्ये पाऊस आल्यामुळे हवेत गारवा एकंदरीत निर्माण झाला आहे. काल देखील तब्बल 1 ते 1.5 तास पाऊस ह्या कणकवलीमध्ये पडला होता आणि आता देखील आपण बघतोय की हा पाऊस एकंदरीत पडत आहे. अशाच पद्धतीनं पाऊस राहिला तर शेतकरी भात पेरायला देखील सुरुवात करू शकतात, कारण सतत 2 दिवस पाऊस हा पडत आहे. आणि एकंदरीत जर पाहिलं तर हवामान खात्याने अलर्ट जारी केलेला होता. काल ऑरेंज अलर्ट होता. त्याच पद्धतीने हवामान खात्याने सांगितलं की काही ठिकाणी पाऊस येऊ शकतो असं देखील सांगितलं आहे. वारा देखील सुटू शकतो असं सांगितलं आहे. एकंदरीत ही पावसाची परिस्थिती आपल्याला दिसत आहे. एकंदरीत त्यामुळे असाच पाऊस सुरू राहिल्यामुळे आपण बघतोय की हवेत गारवा निर्माण झाला आहे. पण शेतकरी चिंतित आहे. आंब्याचे दर देखील कमी होण्याची शक्यता आहे. बघतोय की हा पाऊस आता नेमका कधी जाईल, कधी कमी होईल देखील पाहावं लागणार आहे. पण हवेत गारवा निर्माण झाला आहे असं एकंदरीत आपल्याला दिसत आहे. कोकणचा लाईव्ह कणकवली. सावंतवाडी तालुक्यात यंदा 10वी परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करत 98.59% निकालाची नोंद झाली आहे. तालुक्यात एकूण 1708 विद्यार्थ्यांनी 10वीची परीक्षा दिली. त्यामध्ये 1684 विद्यार्थी उत्तीर्ण झालेत. यात 900 मुलं आणि 784 मुलींचा समावेश आहे. यात मिलाग्रीची विद्यार्थिनी भार्गवी अंकुश शेटवे हिनं 100% गुण मिळवून तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावलाय, तर जिल्ह्यातही अव्वल स्थान राखलंय. तसेच मिलाग्रीचेच विद्यार्थी कृष्णा महेश पास्ते 99.40% गुणांसह द्वितीय, तर विराज नंदकिशोर राऊळ 99% गुण प्राप्त करत तृतीय क्रमांक प्राप्त केलाय. तसेच आरपीडीच्या योगेश जोशी यानं 98.80%, तर कळसुलकर हायस्कूलच्या मृणाली देसाई हिनं 97.80% गुण मिळवून उज्ज्वल यश संपादन केलंय. विशेष म्हणजे तालुक्यातील 46 प्रशालांपैकी तब्बल 30 विद्यालयांनी 100% निकालाची नोंद करत उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. 100% गुण मिळवून तालुक्यासह जिल्ह्यातही उज्ज्वल यश संपादन केलेल्या भार्गवी शेट्टी हिच्या यशाचं श्रेय प्रशालेतील शिक्षक, आई वडील आणि तिनं भावाला दिलंय. माझं नाव भार्गवी अंकुश शेटवे. मला 10वी SSC बोर्डमध्ये 100% मिळाले. मी माझ्या यशाचं श्रेय माझी स्कूल मिलाग्रीस हायस्कूल सावंतवाडी हिला देईन. माझे शिक्षक, प्रिन्सिपल फादर रिचर्ड साल्लाना, पूर्ण मिलाग्रीस स्टाफ, तसेच माझे आई वडील आणि माझ्या भावाला मी माझं श्रेय देईन. तो माझा मोटिवेशन होता पूर्ण SSC स्टडीजमध्ये. माझं गाव चौकोड, परंतु इथे आम्ही सावंतवाडीमध्ये शिक्षणासाठी होतो. तसेच मला NDA द्यायचंय. NDA ची एक्झाम असते ती द्यायची आहे, नॅशनल डिफेन्स अकॅडमी. मला माझ्या देशाची सेवा करायची आहे. तसेच माझे लिगसी मेंटेन करायची आमच्या फॅमिलीची. सो मी डिफेन्स फील्डमध्ये जाण्यासाठी इच्छुक आहे. माझी आई हाऊसवाईफ आहे. तसेच माझे वडील एक्स आर्मी म्हणजे आर्मी रिटायर्ड आहेत आणि ते माझं खरंच खूप मोटिवेशन आहे. त्यांनी खूप मोटिवेट केलं मला पूर्ण वर्ष. माझं नाव कृष्णा महेश पास्ते आहे. मला 10वीच्या SSC बोर्डामध्ये 99.40% मिळालेले आहे. याचं श्रेय मी नक्कीच आमच्या शाळेतील मुख्याध्यापकांना तसेच सर्व शिक्षकांना देईन, कारण त्यांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्यांनी दिलेल्या प्रोत्साहनामुळे आम्ही हे यश मिळवू शकलो आहोत.
मी मेडिकल फील्डकडे जायचा माझा विचार आहे. त्यासाठी मी नीट एक्झामची तयारी करत आहे. तयारी करण्यास सुरू करणार आहे. हो, मी यासाठी माझ्या आई वडिलांना नक्कीच धन्यवाद देईन, कारण ते वेळात वेळ काढून माझा अभ्यास घेत असे. माझे पप्पा जे इंग्लिशचे शिक्षक आहेत, ते मला इंग्लिशसाठी मार्गदर्शन करायचे. तसेच माझी आई मला मराठीसाठी मार्गदर्शन करायची. ह्याचं माझ्या यशाचं श्रेय मी नक्कीच माझ्या मम्मी पप्पांना देईन, कारण त्यांनी सुद्धा मला चांगले मार्गदर्शन केले आहे. नमस्कार, माझं नाव विराज नंदकिशोर राऊळ. मला 10वीत 99% मिळालेले आहेत. याचं श्रेय मी सर्वप्रथम माझी शाळा, माझ्या शाळेतील शिक्षक फादर रिचर्ड साल्दाना आणि माझ्या आई-वडिलांना देईल. कारण पूर्ण 10वीच्या वर्षात त्यांनी मला जे अनमोल मार्गदर्शन केलेलं आहे, ते खरंच मी विसरू शकत नाही आणि त्यामुळे मी हे 99% घेऊ शकतो. पुढे मला इंजिनिअरिंग साइडला जाऊन AI आर्किटेक्चर व्हायचं आहे. त्यासाठी मी सध्या JEEची एक्झामची तयारी करत आहे. सर्वप्रथम देवाचे मी आभार मानतो आणि सर्वप्रथम मिलाग्री मातेचे मी आभार मानतो, कारण गेली कित्येक वर्षे मिलाग्री शाळेने हे यश प्राप्त केलेलं आहे. 100% परंपरा मिलाग्री शाळेची आहे ती चालू ठेवलेली आहे आणि देवाच्या कृपेने आणि आमच्या सर्वांच्या परिश्रमाने, मुलांच्या, विद्यार्थ्यांच्या, शिक्षकांच्या आणि त्यांच्या पालकांच्या सर्व परिश्रमाने हा रिझल्ट आम्हाला मिळालेला आहे. आणि 199 विद्यार्थी आमचे 10वीच्या एक्झामसाठी बसले होते आणि त्यातून सर्व म्हणजे 199 उत्तीर्ण झालेले आहेत. 100% रिझल्ट आमच्या मिलाग्री शाळेचा लागलेला आहे आणि 177 मुले डिस्टिंक्शनने पास झालेली आहेत. तर खूप अभिनंदन, खूप गर्व वाटतो की आपण सर्वजण एकत्र मिळून काम करतो आणि कामाचा किंवा ह्या कष्टाचा फळ आम्हाला या आमच्या निकालाद्वारे मिळालेला आहे. आणि ही परंपरा या मुलांनी सर्वप्रथम भार्गवी जिने 100% गुण प्राप्त केलेले आहेत, तसंच महेश पास्ते आहे, तसंच कृष्णा पास्ते आहे आणि आमचा विराज, हे ह्या विद्यार्थ्यांनी जे गुण प्राप्त केलेले आहेत हे त्यांचा परिश्रम, शिक्षकांचे परिश्रम आणि त्यांच्या पालकांचे परिश्रम. सर्वांना धन्यवाद, थँक्यू. आणि खूप खूप आनंद झालेला आहे मला आणि या सर्व यशासाठी देवाचे मी आभार मानतो. मी फादर रिचर्ड साल्दाना, मुख्याध्यापक मिलाग्री स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, सावंतवाडी. तिचं अभ्यासातील सातत्य बघून मला विश्वास होता की ती म्हणजे चांगलेच पर्सेंटेज घेईल. पण आज 100% आले. त्याच्यामुळे मला म्हणजे खूप खूप देवाचे आभार मानते. मी शाळेचे शिक्षक, मुख्याध्यापक आणि माझ्या मुलीचे पण सर्वप्रथम मी आभार मानते की तिने अभ्यासात सातत्य ठेवून पूर्ण वर्षभर ती कन्सिस्टन्सी ठेवली. आणि पुढच्या पण मुलांना मी, पुढच्या नेक्स्ट इयरच्या मुलांना पण मी सजेशन देईन की अभ्यासात सातत्य ठेवा. अगदी पहिल्यापासून म्हणजे एप्रिल मे महिन्यापासून जर अभ्यासात सातत्य ठेवलं तर यश हे नक्की तुमच्या हातात आहे. धन्यवाद. सर्वांना नमस्कार. आज खरोखरच एक सुवर्ण क्षण आहे की माझ्या मुलाने 99% मार्क्स मिळवले आहेत आणि खरोखरच मी खूप खुश आहे. आणि याचं श्रेय जे आहे ते या शाळेचे प्रिन्सिपल फादर रिचर्ड साल्दाना, त्यांचं सर्व मिलाग्रीचं सर्व टीचिंगचा स्टाफ ॲज वेल ॲज नॉन टीचिंग स्टाफ, या सर्वांचे या निमित्ताने आभार मानतोय. आणि खास करून देवाचे आभार मानतोय, कारण त्यांच्यामुळे जे शक्य झालंय. आणि आई वडिलांची, पूर्वजांची पुण्याई आहे ही, त्यामुळे जे हे यश मला गवसलंय. माझ्या मुलाचे, विराजचे याच्यात खूप परिश्रम आहेत. म्हणजे गेली 10-12 वर्ष जे काही त्याने सातत्याने अभ्यास केलाय आणि विशेष करून खास करून शिकण्यापेक्षा अंडरस्टँडिंग कडे मी जास्त त्याला फोकस करायला सांगितलं होतं आणि त्या दृष्टीने त्याने ते केलेले आहे. यामध्ये माझी पत्नी हिचा मोठा हातभार आहे, कारण तिच्यासाठी त्याने खूप कष्ट केलेले आहेत. आणि हेही सांगतोय की एक 12वी पर्यंत कुठे बाहेर पाठवण्याचा मानस नाही आहे आणि योगायोगानेच इथे अकॅडमी पण उपलब्ध आहेत आणि कॉलेजचं शिक्षण मला द्यायचं आहे. आणि ॲज वेल ॲज जर अकॅडमी झाली हे आमचं भाग्य आहे. त्यामुळे इथेच सावंतवाडीत मगाशी म्हटल्याप्रमाणे त्याने JEEची तयारीला त्याने सुरुवात केलेली आहे. अवकाळी पावसानं दमदार हजेरी लावताच वैभववाडी नगरपंचायतीच्या कारभाराची पुन्हा पोलखोल झाली आहे. शहरातील संभाजी चौक परिसरात गुडघाभर पाणी तुंबलं असून गटारं मात्र केवळ शोभेची बाहुली ठरत असल्याचं चित्र दिसून आलं. वैभववाडी शहरात तासभर पाऊस बरसला. या पावसात शहरातील बसस्थानक आणि संभाजी चौक परिसरातील भाग जलमय झाला होता.
पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी उभारण्यात आलेली गटारं साफसफाई अभावी निकामी ठरल्यानं सर्व पाणी थेट रस्त्यावर आलं. या भागात सर्वत्र गुडघाभर पाणी साचलं होतं. अनेक वाहनंही यात अडकली होती. परिणामी याचा वाहन चालकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. गेल्या वर्षी देखील पहिल्या पावसात असाच प्रकार घडला होता. त्यानंतर नगरपंचायत प्रशासनानं या गटारांना चेंबर बांधले होते, मात्र तेही यावेळी निरुपयोगी ठरले. तसेच लाखो रुपये खर्चून बांधण्यात आलेलं गटार केवळ शोभेचं बाहुलं ठरलं. अवकाळी पावसातच शहराची अशी अवस्था असेल तर पावसाळ्यात वैभववाडीकरांचं काय होणार, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. वैभववाडी तालुक्यात दुसऱ्या दिवशीही अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. धुवाधार पावसामुळे शहरासह ग्रामीण भागात जनजीवन विस्कळीत झालं होतं. वैभववाडी तालुक्यात दुसऱ्या दिवशीही अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. वादळी वाऱ्यासह धुवाधार पाऊस झाला. सुमारे तासभर पावसाची संततधार सुरू होती. यामुळे शहरातील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचल्यानं वाहन चालकांना मोठा त्रास सहन करावा लागला. अचानक आलेल्या पावसामुळे बाजारपेठेतील व्यापारी आणि नागरिकांचीही तारांबळ उडाली. पावसामुळे दोन्ही घाटमार्गात किरकोळ पडझड झाली, मात्र त्याचा वाहतुकीवर कोणताही परिणाम झाला नाही. उशिरापर्यंत दोन्ही घाटातील वाहतूक सुरळीत सुरू होती, मात्र ग्रामीण भागातील वीज पुरवठा रात्री उशिरापर्यंत खंडित झाला होता. 2 दिवस पडलेल्या पावसामुळे शेवटच्या टप्प्यातील काजू व आंबा पिकांचं मोठं नुकसान झालंय. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सिंधुदुर्गच्या मुली हुशार, तिघांना 100 पैकी 100. वैभव नाईकांना अख्खा महाराष्ट्र मारायला आला असता, निलेश राणेंचे गंभीर आरोप. आणि सिंधुदुर्गला पुन्हा वादळी पावसानं झोडपलं. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.